हॅलो फ्रेंड्स, भारती लाईफस्टाईलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, भेंडीची भाजी। तर अशा पद्धतीने आपल्याला भेंडीची भाजी तयार करायची आहे। आधी तेल गरम करायला ठेवायचं आहे, त्यानंतर आपल्याला त्याच्यात जिरे घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला लसणची पेस्ट टाकायची आहे आणि व्यवस्थित लाल लसण झाले की त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची असते त्याच्यात। आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हिडिओ दाखवलेला आहे। तर तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपली भाजी चिपचिप होणार नाही त्यासाठी मी तुम्हाला टिप्स पण देणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता बघा। अशा पद्धतीने आपली आता मिरची पण लाल झालेली आहे। त्यानंतर आपल्याला आता भेंडी टाकून घ्यायची आहे आणि भेंडीला व्यवस्थित आपल्याला हलवत राहायची आहे आणि झाकायचं नसतं भेंडीवरती, कारण की भेंडीवर झाकण आपण झाकलं की त्याला घाम येतो आणि तो घाम त्याच्यातच पडतो भाजीमध्ये, म्हणून जास्त चिपचिप होते। म्हणून कधीही भेंडीवरती आपण झाकण झाकायचं नसतं। आता आमच्या घरात खिचडी ठेवलेली आहे गॅसवरती, म्हणून शिट्टीचा आवाज येत असेल तुम्हाला। अशा पद्धतीने आपल्याला भेंडीची भाजी तयार करायची आहे आणि आपली भाजी चिपचिप होणार नाही त्याच्यासाठी आपल्याला भेंडीची भाजी पूर्ण शिजू द्यायची आहे। आणि शेवटी जेव्हा आपण गॅस बंद करतो त्यावेळेस भेंडीच्या भाजीमध्ये मीठ टाकायचं असतं, जेणेकरून ती भाजी चिपचिप होणार नाही। अशा पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार आहे। खूप छान रेसिपी आहे आणि लहान मुलांची खूप फेवरेट पण आहे। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू। थँक्यू।